महासिद्ध अर्बन विश्वासाची दुसरे नाव डॉक्टर स्वातीताई वाकेकर। जळगाव जामोद येथे मुख्यालय असलेल्या महासिद्ध अर्बनच्या 10व्या शाखेचे उद्घाटन विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर जामोद येथे जामोदचे सुपुत्र ज्येष्ठ हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एस के दलाल यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले। यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महासिद्ध अर्बन पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णराव इंगडे हे होते। तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर स्वातीताई वाकेकर, संचालक जीवनलाल झंवर, नारायण दामधर, शाखा अध्यक्ष विजय हिस्तर, शाखा उपाध्यक्ष मोहन जयस्वाल, तसेच कैलास बोडखे, वसंतराव धुडे, ॲडव्होकेट संदीप उगले, अचिखा पठाण, श्याम पालीवाल यांच्यासह आदी उपस्थित होते। सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली। यावेळी उद्घाटन सोहळ्यात आपले विचार व्यक्त करताना डॉक्टर एस के दलाल म्हणाले की बँकेचा चढता आलेख असलेल्या महासिद्ध अर्बन पतसंस्थेचे आज माझ्या हस्ते 10व्या शाखेचे उद्घाटन होत आहे, याचा मला आनंद आहे आणि महासिद्ध अर्बन पतसंस्था जामोदमध्ये सुद्धा अव्वल राहील या जनतेच्या वतीने मी आपणास ही ग्वाही देतो, असे मत त्यांनी व्यक्त केले। त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णराव इंगडे यांनी भाषणात संस्थेने सदैव जनतेचे हितच जोपासले पाहिजे, जरी मी या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष असलो तरी संस्थेने मिळवलेल्या यशाचे श्रेय हे केवळ माझे नसून संस्थेच्या सर्व सभासदांचे भाग भांडवलधारकाचे आहे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले। यानंतर प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी बँकेचा लेखाजोखा जनतेसमोर ठेवला। बँकेच्या आज रोजी 90 कोटींच्या ठेवी आहेत आणि हे सर्व आपल्या सर्वांचा विश्वास, आपल्या सर्वांचे प्रेम यामुळे शक्य झाले आहे, त्यामुळे 10व्या शाखेचे उद्घाटन होताना मला आनंद होत असल्याचे त्यांनी सांगितले। यावेळी कार्यक्रमाला सुरेशराव उमाळे, समाधान दामधर, डॉक्टर परवेश शेख, कमल किशोर गांधी, प्रेमकुमार जयस्वाल, आनंद राठी, किसना दामधर, सलाम खान, जहागीर खान, नामदेवराव उमाळे, MD साबीर, लियाकत खान, बाळूभाऊ कुवर, निळकंठ वानखडे व नागरिकांची उपस्थिती होती।